मग रत्नागिरीत काय चाललंय काय? मग रत्नागिरीत फक्त मोठे फक्त शो करायचेच फक्त माहिती आहेत का लोकांना? रत्नागिरीच्या ह्या मुलींवरती अत्याचार होतात त्याला जबाबदार कोण आहे? आम्हाला 2-2 मुली आहेत त्या आम्ही कशाला सांभाळायच्या? असे निराधार येऊन कोणी पण नेऊन पोलीनं पळवून न्यायचं आणि काय पण करायचं त्यांच्यावरती? ह्याच्यावरती जर ह्या पोरीवर आता सच्चर काही गरीब लोक आहेत ती म्हणून ते गप्पा बसतील. मग आमच्या त्या लोकांनी गरीब गप्पा बसले तरी आम्ही गप्पा बसणार नाही. आम्ही याच्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी उठाव करणार आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो चोर भेटलाच पाहिजे आणि त्याला आमच्या समोर उभं केलंच पाहिजे. या 2 दिवसात पोलिसांनी सांगितलेलं आहे. नाही तर 2 दिवसात आम्ही 24 तासाच्या आत तर ते नाही आलेत तर आम्ही ॲक्शन आम्ही उचलणार नाही. तर भले भले काही होऊ देत. आम्हाला पण 2-2, 3-3 मुली आहेत. आम्ही मुलींचं रक्षण कसं करायचं? आमच्या नवऱ्या वगैरे नाही आहेत. मी 2 मुली घेऊन आहे. माझा संताप होतो संताप.